आता अभिमानाने बोला माझे सोलापूर न्यूज चॅनल। जुना आडात बाजार येथील खराब रस्ते दुरुस्त करा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आला। जुना आडत बाजार येथील खराब रस्ते दुरुस्त करा या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले। गेल्या 3 वर्षापासून या भागातील रस्त्याची अत्यंत वाईट अवस्था झाली आहे, त्यामुळे याचा परिणाम व्यापाऱ्यावर झाला आहे। खराब रस्त्यामुळे ग्राहक या भागात येतच नाहीत। स्थानिक नागरिकांना व्यापाऱ्यांना मोठा त्रास या खराब रस्त्याचा होत आहे। स्मार्ट सिटी व महापालिकेच्या भोंगळ कारभाराचा हा नमुना असल्याचा आरोप माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी केला आहे। लवकरात लवकर जुना अडत बाजार येथील रस्ता दुरुस्त करा, अन्यथा मोठ्या आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला। यावेळी सुदीप चाकोते, उदय चाकोते, स्थानिक व्यापारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते। गेल्या 5 वर्षापासून स्मार्ट सिटीचं काम मंजूर आहे, परंतु प्रभाग क्रमांक 3 मध्ये जोडवापेठ परिसर हे गेल्या 5 वर्षापूर्वी स्मार्ट सिटीमध्ये असताना, परंतु स्मार्ट सिटीचे अधिकारी ढेंगळे पाटील यांनी या ठिकाणी रस्ते चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे। पाण्याचं लाईन व्यवस्थित घातलेलं नाही, ड्रेनेजचं लाईन व्यवस्थित घातलं नाही। काँक्रीट रस्ते बघितलं तर आम्ही आता मित्रेसाहेबाच्या घरासमोर आपल्या काँक्रीट रस्ते अत्यंत खराब झालेले आहेत। एकही काम या ठिकाणी बरोबर झालेलं नाही आहे, परंतु अनेक वेळा या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हा नियोजन समिती असू दे, महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्तर असू दे किंवा इतर विशेष अनुदान असू दे, महानगरपालिकेच्या निधीतून अनेक वेळा सदरचं रस्त्याचं पाण्याचं लाईन बरोबर नाही घातलेत, ड्रेनेज लाईन बरोबर नाही, काँक्रीट रस्ते बरोबर नाही, असं मागणी करून गेल्या 7-8-9 महिन्यापूर्वी या ठिकाणी आयुक्त साहेबांनी लेखी दिल्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी अतिरिक्त आयुक्ताला पाठवून या ठिकाणी फिरण्यात आलं, परंतु फिरूनही हे काम अजूनपर्यंत झालेलं नाही आहे। स्मार्ट सिटीमधले रस्ते कुठं पळून गेलेत हेच कळत नाही। अधिकारी यांनी ढेंगळे पाटलांनी या ठिकाणी येऊन आमच्या प्रभाग क्रमांक 3 चे काही रस्ते, पाण्याचे लाईन किंवा ड्रेनेज लाईन किंवा काँक्रीट रस्ते हे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून दुसरीकडे नेलेलं आहे, कुठल्या लोकप्रतिनिधींना सांगितलेलं आहे याचं चौकशी महाड शासनाने आणि केंद्र शासनाने करावं। आणि जेणेकरून आता आम्ही अनेक वेळा रस्ते मागूनही हा आमचा भुसार गल्लीचं एरिया जुनाडत बाजार नवी पेठ जसं ज्या भागात 8 सिटी आहे तसं आमचं या भागातलं प्रभाग क्रमांक 3 नाही, या सोलापूर शहरातलं खेडोपाडीचे लोक या ठिकाणी आपल्या सर्व खरेदी विक्री करायला येतात, परंतु सदरचा रस्ता गेल्या 3-4 वर्षापासून खराब आहे। कारण गेल्या 7-8 वर्षापूर्वी सदरचा रस्ता हे महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्तर राज्यस्तर यामधून आता माझ्या बाजूलाच माझे मित्र उदयदादा चाकोते बसलेले आहेत, त्यांनी हा रस्ता मला तर वाटतं या सोलापूर शहरात सर्वात चांगला रस्ता कुठला झाला असेल तर फक्त हे जुना आडत बाजार भुसार गल्लीचा आहे। परंतु हे रस्ता खराब करून कुठलेही अधिकारी आणि कुठलेही लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्या कारणानं आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला, एकच नाही हा रस्ता तर झालाच नाही, रस्ता मंजूर आहे म्हणून अनेक अधिकारी अनेक लोक सांगतात स्मार्ट सिटीचं चौकशी नाही, या महानगरपालिकेचं चौकशी नाही, इथले व्यापारी कंटाळून गेले, 2 वर्ष कोरोना होतं, कोरोना काळात दुकान बंद होते, आता कुठंतरी वर झालं उद्योगधंदा पाणी करा म्हटलं तर कुठलाही गिराक, कुठलंही खेडेगावचं गिराक हे सोलापूर आहे का खड्डापूर आपण कुठेची राज करणारे टाणवकांना लोक खाली बसून मागतात का? हिच्या मागं आता कारण असेल, त्यांच्या लोकांचं काम होत नाही आहे, खूप नुकसान होत आहे, आणि अशा नुकसानचं तुम्ही सगळ्या लोकांनी जर आधार पत्रकापर्यंत लोकांनी हे जर पुढं आंदोलन जर तुम्ही दाखवलं 100% हा सक्सेस होईल। आणि मी कमिशनर साहेबांना सांगतो, अण्णा जसं बोलले येत्या काळामध्ये 9% हा रस्ता जर व्यवस्थित झाला नाही तर खूप मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू आणि दाखवून देऊ की आम्ही काय चीज आहे। कारण मी सगळ्या लोकांना सगळ्या मनापासून आभार मानतो। ट्रेडिंग कंपनी हे माझं दुकान या जोडवेपेठच्या रोडवर आहे, ही जुनी भुसार बाजार सोलापुरातली एक प्रमुख बाजारपेठ आहे। इथला रोड गुढेवार साहेबांनी खूप उत्कृष्टपणे तयार केला होता, परंतु त्याच्यात पाणी निचराव्याची वगैरे जी व्यवस्था आहे ते अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं बिघडून टाकलं आणि चांगले रोड फोडून टाकले। इथं कोणत्याही रोडची आवश्यकता नव्हती, होता तो रोड चांगला होता, तो रोड फोडला आणि परत दुरुस्त केला नाही। एवढं खराब काम कोणत्याही महापालिकेमध्ये होत नाही, तेवढं सोलापूरचं खराब काम आहे। इथं चिखलात आम्हाला रोज जाऊ द्यावं लागतं आहे, 4 पावसाळ्यामध्ये गिरायकांनी इथं यायचंसुद्धा बंद केलं होतं, त्यामुळं उपजीविकेवर लोकांचा परिणाम झालेला आहे। आणि व्यापाऱ्यांचा एवढा त्रास असताना वारंवार फाईल केल्यावर त्याची कोणतीही दखल घेतली जात नाही आणि टॅक्स मात्र निर्लज्जपणे वसूल केला जातो हे मला इथं सांगावं आहे। या प्रकारे वागण्यावर व्यापाऱ्यांनी कोणताही टॅक्स भरू नये असं माझं म्हणणं आहे। माझं सोलापूर न्यूज चॅनेल
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। माझा सोलापूर न्यूज चॅनल।